चतुर्दशी या दिवशी आमच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले जातात. तर आज मी इथे 1 वाटी काजूपासून मोदक बनवणार आहे. ते सुद्धा माझे 21 मोदक होत आहेत मोठ्यातले. हे बघा अशा पद्धतीने मी मोठे 21 मोदक बनवलेले आहेत आणि छोटे जे आहेत त्याच्यातले पण 21 मोदक बनवलेले आहेत आणि हे मी 1 वाटी काजूपासून बनवलेले आहेत. तर त्याच्यासाठी आता मी काय करणार आहे, इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे भरून तूप घालून घ्यायचं आहे. आणि हे जे तूप आहे ना ते मस्तपैकी असं गरम झाल्यानंतर आतमध्ये आपल्याला 1 वाटी भरून हा बारीक रवा आहे, एकदम चिरोटी रवा म्हणतात ना, तो रवा घेतलेला आहे. आणि ह्या तुपामध्ये तो व्यवस्थित असा परतून खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे माझा रवा मस्तपैकी असा खमंग होईपर्यंत भाजलेला आहे. छान असा वास सुटतो रवा भाजल्यानंतर. तर आता मी त्याच्यामध्ये 1 वाटी भरून ओलं खोबरं घातलेलं आहे. पूर्ण 1 वाटी भरून गच्च भरून घेतलेलं आहे हे खोबरं. आणि हे कातलेलं नारळाचं खोबरं आहे. आपल्याला जो काळा भाग आहे खोबऱ्याचा तो काढून टाकायचा आहे. त्याच्यानंतर खोबरं जरासं परतून झाल्यानंतर आतमध्ये मी 1 वाटी भरून इथे काजूगर घातलेले आहेत आतमध्ये. आणि आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. छान असा खमंग वास येणार काजूचा सुद्धा आणि रव्याचं. सगळं जे आपण मिश्रण एकत्र केलेलं आहे त्याचा खमंग असा वास सुटला ना आणि व्यवस्थित असं भाजलं हे, की गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं हे मिश्रण थंड झालं ना, की आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. ते मी थंड करून घेते थोडंसं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. एकदम पण थंड झालेलं नाही आहे हे मिश्रण. थोडंसं असं गरमच आहे. तुम्ही एकदम थंड करून मिक्सरमध्ये लावलात ना, तरीही चालू शकतं. हे बघा मस्तपैकी असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. थोडंसं असं खसखशीतच असं होतं हे, कारण आतमध्ये ऑलरेडी आपण रवा घातलेला आहे. फक्त काजू वगैरे आपण जे घातलेत ना, एकदम पावडर झाली पाहिजे. त्याच्यानंतर पुन्हा इथे कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आणि इथे तुपामध्ये ना मी 1.5 वाटी भरून गूळ घेतलेला आहे हे. आपण इथे रवा 1 वाटी घेतलेला आहे, खोबरं 1 वाटी, 2 वाट्या झाल्या आणि आपण जे काजू मिक्सरला लावले त्याचे अर्धी वाटी पावडर तयार होणार. टोटल 2.5 वाटी होतं, तर त्याच्यासाठी इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर अजून गूळ हवं असेल तर तुम्ही अजून घातलं तरी चालू शकतं, पण हे एवढं गूळ हे पुरेसं होतं. गुळामध्ये 2 चमचे भरून पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला गुळाचा पाक वगैरे काही करून घ्यायचं नाही आहे. गूळ पूर्ण वितळलं पाहिजे आणि अशा पद्धतीने बुडबुडेवर आले ना, यायला लागले की आतमध्ये आपल्याला हे मिश्रण सगळं घालून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण इथे घालून घेते आणि व्यवस्थित असं हे ढवळून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित असं परतून भाजून घ्यायचं आहे तुपावर. आणि आता मी वर इथे 2 चमचे भरून मिल्क पावडर घालते. मी इथे दूध वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे, त्यामुळे इथे 2 चमचे मिल्क पावडर भरून घातलेली आहे. मिल्क पावडरमुळे फ्लेवर छान येणार आपल्या मोदकाला आणि खूप असे चविष्ट होतात हे मोदक आणि क्वांटिटी पण भरपूर होते. मिल्क पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, हे म्हणजे पीठ आपलं बनवून तयार झालेलं कसं ओळखायचं? महत्त्वाचं म्हणजे कढईला अजिबात चिकटणार नाही आणि एक असा गोळा बनवून तयार होणार. हे बघा अशा पद्धतीने असा एक गोळा बनवून तयार झालेला आहे. असं झालं की समजायचं आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. हे मी एका परातीत काढून घेते आणि थोडंसं असं पसरून ठेवलं ना, की हे पटकन असं थंड होतं. जर व्यवस्थित असं जरा थंड झालं ना, की हे मोदक वळायला एकदम सोपे जातात. तर इथे मोदक बनवण्यासाठी एक मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं. आपल्याला फक्त सुरुवातीलाच ह्याला तूप लावायचं आहे. परत तूप लावावं लागत नाही. आणि अशा पद्धतीने ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. म्हणजे कसं मोदक बनला ना, की दिसायला खूप सुंदर दिसतो. आणि असं दाबून हा साचा पूर्णपणे भरून घ्यायचा. हे बघा मस्तपैकी आपला मोदक बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने इथे मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. हे माझे 21 मोदक म्हणजे ह्या आकारामध्ये 21 मोदक बनवून तयार झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीने इथे मी छोटावाला पण साचा भरून घेतलेला आहे. आणि ह्याचे पण मी 21 मोदक बनवून तयार केलेले आहेत. खूप सुंदर असे दिसतात हे मोदक. तर असंच मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.